नमस्कार मित्रांनो, मी शुभम गावकर. लास्ट टाइम तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितला. मी व्हिडिओ टाकला होता बेसिक बिगनर्ससाठी बेसिक जिम कशी मारायची त्याबद्दल मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. लिंकमध्ये ती मी देईन, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर आता आपला जो नेक्स्ट व्हिडिओ आहे हा डाएट प्लॅन बद्दल आहे की बेसिक डाएट कसा असला पाहिजे. ज्यांना वेट गेन करायचं आहे त्या मुलांना बेसिक डाएट कसा असला पाहिजे त्याबद्दल मी डिटेलमध्ये एक्सप्लेन करतो. आपण स्टार्ट करूयात आता. लेट्स गेट स्टार्ट. आता डिटेलमध्ये बोलणार आहे. तर ज्या मुलांनी जिम नवीन स्टार्ट केली, ज्यांना दोन दिवस किंवा 8-10 दिवस झाले असतील ज्यांनी स्टार्ट केलेली आहे जिम, त्यांच्याबद्दल खूप लोकांना प्रश्न पडतो की त्यांचा डाएट कसा असला पाहिजे. तर काय असतं ना, बेसिक डाएट आपण फॉलो केलाच पाहिजे. कारण आपण जिम स्टार्ट करतो. जिम जशी स्टार्ट करतो तसं आपल्याला आपल्या बॉडीची जी क्षमता असते वर्क करण्याची क्षमता ॲटलिस्ट डबलनी ती क्षमता आपल्या बॉडीची वाढून जाते. त्यामुळे डाएट खूप असणं गरजेचं आहे. काय असतं ना, खूप लोकांचा प्रॉब्लेम येतो की जिम लावल्यानंतर त्यांचा लवकर वेट गेन होत नाही किंवा डाएट प्लॅन जसा पाहिजे तसा फॉलो होत नाही. तर बेसिक डाएटबद्दल मी आता तुम्हाला सांगणार आहे. काय असतं, जेव्हा आपण जिम स्टार्ट करतो त्याच्यानंतर जिमला जेव्हा आपण सकाळी जातो, ज्या टाईमला आपण सकाळी जात असेल किंवा संध्याकाळी जात असेल, सकाळी जर जिमला जात असेल तर सकाळच्या डाएटमध्ये आपला प्री वर्कआउट म्हणजे जिम करायच्या अगोदर जी डाएट आपण घ्यायला पाहिजे ती डाएट म्हणजे ॲटलिस्ट 2 बनाना हे जिमला जाताना आपण खायलाच पाहिजे. 2 बनाना. कारण कसं आहे ना की बनानामुळे आपल्या बॉडीला वर्क करण्यासाठी खूप एनर्जी मिळून जाते बनानामुळे. 2 बनाना आणि 4 बदाम हे आपलं डाएट सकाळचं असलं पाहिजे. त्याच्यात हा आपला बेसिक डाएट असला पाहिजे. ठीक आहे. मग प्री वर्कआउट बद्दल बोलले जाते. आपल्या प्री वर्कआउटमध्ये आपलं काय डाएट असलं पाहिजे. आता बोलणार आहोत आपण आफ्टर वर्कआउट म्हणजे वर्कआउट झाल्यानंतर आपला डाएट कसा असला पाहिजे. काय असतं, वर्कआउट झाल्यानंतर आपले जे मसल्स असतात हे पूर्ण ब्रेकआउट झालेले असतात. बॉडी आपली खूप थकलेल्या पोझिशनमध्ये असते. ओके. तर यामध्ये हा डाएट खूप गरजेचा असतो. या डाएटकडे नक्की तुम्ही लक्ष द्या. काय असतं, आपली बॉडी पूर्ण टायर्ड झालेली असते आणि बॉडीला रिकवर करणं हे खूप जास्त गरजेचं असतं. त्यासाठी आपला आफ्टर वर्कआउट जो डाएट असला पाहिजे हा असला पाहिजे. आपण जे मटकी असते, जे पाण्यामध्ये आपण भिजू घातलेली जी मटकी असते ती आपण त्या डाएटमध्ये आपण ते ॲड केलं पाहिजे. ते झाल्यासोबत आपण 2 एग्स असतात ते उकडलेले जसं बोलतात त्याला बॉईल एग्स. हे बॉईल एग्स आपल्या डाएटमध्ये असलं पाहिजे. हे झालं आपलं आफ्टर वर्कआउटचं मील. तर हे झालं आफ्टर वर्कआउट आपलं नाश्ता काय असला पाहिजे. तर आता बोलूयात आपण आपलं जे जेवण आहे दुपारचं किंवा सकाळचं त्यांचं जेवण आहे जे ॲटलीस्ट 10 ते 12च्या मध्ये जे जेवण करतात. ॲटलीस्ट आपण जेव्हा जिम मारणारे लोक असतील त्यांनी ॲटलीस्ट 10 ते 12च्या मध्येच जेवण करायला पाहिजे. ऑफिस टाईमला म्हणा किंवा आणखी जी तुम्ही काही वर्क करत असाल ते 10 ते 12च्या मध्ये जेवण असणं गरजेचं आहे. जेवणामध्ये आपण ॲटलीस्ट 4 पोळ्या 4 रोटीज ह्या असल्याच पाहिजे. आणि मेन म्हणजे ज्यांना वेट गेन करायचं त्यांनी राईस आपल्या डाएटमध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. राईस असायलाच पाहिजे. आणि जसं की मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या हिरव्या पालेभाज्या आपल्या डाएटमध्ये असल्या पाहिजे. जसं की सॅलॉड आपल्या डाएटमध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. जेव्हा आपण सकाळचं जेवण किंवा दुपारचं जे मील घेत असेल त्यामध्ये सॅलॉड असणं खूप गरजेचं आहे. ते असलंच पाहिजे. त्यामध्ये मग वेगवेगळं समजा आपले गाजर मुली वगैरे जे काही असेल ते आपल्या सॅलॉडमध्ये त्या गोष्टी असल्याच पाहिजे. सॅलॉड असणं खूप जास्त गरजेचं आहे मित्रांनो. हे झालं आपलं दुपारचं जेवण. तर मग आता बोलूयात आपण 2 ते 5च्या मध्ये आपला डाएट काय असला पाहिजे. ज्यांनी 12 वाजता किंवा 10 ते 12च्या मध्ये ज्यांनी जेवण केलं असेल त्यांच्यानंतर 2 ते 5 नंतर आपला मील काय असला पाहिजे याबद्दल आपण बोलणार आहोत. तर ज्यांना वेट गेन करायचं आहे त्यांनी 2 ते 5च्या मध्ये ॲटलीस्ट दुपारचं जेवण आपलं असणं खूप गरजेचं आहे. ज्यांना वेट गेन करायचं आहे त्यांनी 2 ते 5च्या मध्ये ॲटलीस्ट 2 रोटीज 2 पोळ्या तरी आपल्या डाएटमध्ये असणं खूप गरजेचं आहे. ह्या डाएटमध्ये आणाव्यात. कारण कसं आहे, आपल्याला वेट गेन करायचं तर आपल्या बॉडीला जेवढं मिळेल प्रोटीन फायबर्स जेवढं मिळेल तेवढं आपल्या बॉडीचं वेट गेन होईल. 2 ते 5च्या मध्ये मित्रांनो मी रेकमेंड करेल की तुम्ही जेवण करा. 2 ते 5च्या मध्ये मी रेकमेंड करेन की जेवण करा तुम्हाला वेट गेन करायचं असेल तर.
मग त्याच्यानंतर ज्यांना वेट गेन करायचं असेल त्यांनी ऍटलीस्ट 2 बनानाज वगैरे ऍटलीस्ट दुसरं काही पण खाऊ शकता तुम्ही. सो चला तर मित्रांनो, आता बोलूयात आपण रात्रीचं आपलं डाएट काय असलं पाहिजे, रात्रीचं आपलं मेल काय असला पाहिजे डिनरचा. तर रात्रीचं जे जेवण असलं पाहिजे आपलं ॲटलीस्ट 3 to 4 रोटीज असले पाहिजे. ज्यांना वेट गेन करायचं आहे त्यांनी 3 ते 4 पोळ्या ह्या जेवणं गरजेचं असतात. त्यासोबत जर राईस असेल तर ज्यांना बेसिकली मी वेट गेनरसाठी बोलतोय, ज्यांना वेट गेन करायचं असेल त्यांनी आपल्या मीलमध्ये भात असणं खूप गरजेचं आहे, राईस असणं खूप गरजेचं आहे. त्यासोबत जर पॉसिबल होत असेल तर सॅलड असलं पाहिजे आपल्या डाएटमध्ये. हे झालं आपलं रात्रीचं मील. तर आपण बेसिक बिगनरसाठी डाएट प्लॅनबद्दल मी बोललेलोच आहे तुमच्याशी. हे जे मी तुम्हाला सगळं काही सांगितलं हे तुम्ही फॉलो करा मित्रांनो, आणि लवकरच तुम्हाला बेस्ट रिझल्ट भेटतील, बॉडीला बेस्ट रिझल्ट भेटतील. तर हे जे सगळं एक प्लॅन आहे हे हळूहळू ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला सवय नाही. मला माहिती आहे की आपण नवीन बिगनर्स आहे, या गोष्टीची आपल्याला सवय नाही. तर हळूहळू या गोष्टी फॉलो करत राहा मित्रांनो, नक्कीच तुमची बॉडी तुम्हाला बेस्ट रिझल्ट देईल. तर हे झालं पूर्ण डाएट बद्दल. सो आता नेक्स्ट टाइम मी एक आणखी ग्रूमिंगच्या बाबतीत व्हिडिओ टाकणारच आहे. तो नक्कीच पुढचा तुम्ही व्हिडिओ बघा मित्रांनो, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. जवळपास 170च्या जवळपास आपले सबस्क्रायबर झालेल्या मित्रांनो, तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. माझ्या प्रत्येक व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आणि मी जसं की नेहमी सांगतो मित्रांनो की यू बिलीव्ह इन यू.